आकाशवाणी नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दहशतवादाचा निपटारा करण्यासाठी वर्तमान आंतरराष्ट्रीय कायदे आणि यंत्रणा यांची काटेकोर अंमलबजावणी होणं गरजेचं असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. ते आज उझबेकिस्तानच्या ताश्कंद इथं शांघाय सहकार्य संस्था शिखर परिषदेत बोलत होते. COP25 या हवामानविषयक शिखर परिषदेचं यजमानपद स्वीकारायला स्पेनच्या सरकारनं मान्यता दिली आहे. चिलीमध्ये या परिषदेविरोधात सरकारचा निषेध करणारी निदर्शनं झाल्यानंतर चिली सरकारनं या परिषदेचं आयोजन करायला नकार दिला होता. ही परिषद 2 ते 13 डिसेंबर दरम्यान होणार आहे. राज्यात सत्ता स्थापनेसंदर्भात भाजपा आणि शिवसेनेदरम्यानची चर्चा अद्याप व्हायची आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची भाषा म्हणजे जनादेशाचा अपमान असल्याची प्रतिक्रिया शिवसेना नेते संजय राऊत यांनी नोंदवली आहे. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. भाजपाच्या मित्रपक्षांच्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं आज राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट घेतली. शिवसेनेनं सत्ता स्थापनेसाठी भाजपासोबत यावं असं आवाहन रिपाईचे अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना केलं. शिवसेनेनं आता या विषयावर ओढताण करू नये असं आठवले यांनी म्हटलं. राज्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या पीक नुकसानीच्या भरपाईसाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई इथं सांगितलं. राज्यातील अवकाळी पाऊस आणि खरीप हंगामातील पीक नुकसानीबाबत आज मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. नाशिक जिल्ह्यातील कांद्याचे अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्याचा परिणाम कांद्याच्या भावावर झालाय. आज नाशिक जिल्ह्यात कांद्याला या हंगामातील उच्चांकी 6,116 रुपयाचा भाव दिंडोरी तालुक्यात वणी बाजार समितीच्या आवारात मिळाला. उद्या दुपारी 1:30 वाजतापासून बांधकामाच्या कारणास्तव मेट्रोची प्रवासी सेवा नागरिकांकरता बंद राहील. सीताबर्डी ते खापरी मेट्रो स्टेशन दरम्यान अंतिम फेरी 12:30 वाजता तर खापरी ते सीताबर्डी मेट्रो स्टेशन दरम्यान अंतिम फेरी 1:30 वाजता अशी असेल. ओडिशामधल्या भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या ऑलिम्पिक चाचणी हॉकी स्पर्धेत यजमान भारतानं रशियाचा 4-2 असा सहज पराभव केला. भारताच्या मनदीप सिंग यानं 2 तर हरमनप्रीत सिंग आणि सुनीलनं प्रत्येकी 1-1 गोल केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.